ब्रँडेड शोरूम मधून शॉपिंग, प्रशस्त आणि आलिशान फूड कोर्टच्या डिशेसच्या टेस्ट्स, गेम झोन मध्ये फ्रेंड्स आणि फॅमिली सोबतची मस्ती आणि मल्टीप्लेक्स मधील फिल्म्सच्या ॲक्शन्स इमोशन्स, या प्रत्येकाच्या मनातील सुप्त इच्छा आणि वैभवशाली जीवनशैलीचा एक नमुना म्हणजे सूर्या विटा शॉपिंग मॉल. देशभरातील स्वच्छ शहरांपैकी एक असणाऱ्या विटा शहरात लवकरच आपल्या सेवेत. जत शहर माझे कुटुंब आहे असे म्हणणाऱ्यांनी जतसाठी किती निधी आणला? आमदार सावंत यांची राष्ट्रवादीच्या ज्येष्ठ नेत्यावर अप्रत्यक्ष टीका. दरवेळी जत शहर माझे कुटुंब आहे, या कुटुंबाचा मी प्रमुख आहे असे भावनिक भाषण करून जनतेला भुलवणाऱ्यांनी जत शहरासाठी किती निधी आणला, जत शहराच्या विकासासाठी किती प्रयत्न केले, चोर खिशातून पैसे काढणाऱ्यांनी कोरोना काळात किती योगदान दिले, कोणीतरी आणलेल्या निधीचे नारळ फोडणे आणि मोठमोठ्याने भाषण करणारे काय विकास करणार असा अप्रत्यक्ष टोला आमदार विक्रमसिंह सावंत यांनी पत्रकार परिषदेत बोलताना केला. काही दिवसांपूर्वीच मुंबई येथे तालुक्याच्या विविध प्रश्नांसाठी आमदार सावंत यांनी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांची भेट घेतली होती. त्याची माहिती देण्यासाठी पत्रकार परिषद आयोजित केली होती. यावेळी पत्रकारांच्या प्रश्नाला उत्तर देताना आमदार सावंत यांनी राष्ट्रवादीच्या नेत्यावर नाव न घेता टीका केली. या पालकत्व सौंदर्य स्वीकारून तुम्ही काय आणलं सांगा? कशासाठी प्रयत्न केले? शिव आणण्यासाठी प्रयत्न केला, निधी आणण्यासाठी प्रयत्न केला की उगाच कुणीतरी आणलेला निधी, कुणीतरी पाठपुरावा केलेला निधी तुम्ही जर नारळ फोडत फिरत असाल आणि जी ज्याच्या बाबतीत तुमची नैतिकताच नाही आहे, तुम्हाला तुम्ही बोलत चुकलाय, काय लोकांना तुम्ही मदत केली ती सांगा. अशा संस्थांना सुद्धा स्वामी समर्थ पत्र, स्वामी समर्थ ट्रस्ट अशा लोकांना सुद्धा या ठिकाणी समाविष्ट करून घेऊन यांच्या माध्यमातून जो काही या तालुक्यातल्या ज्या अडी अडचणी सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न केला आणि ज्यांनी आपला एक रुपयाचा देव सुद्धा काढत असताना चोर पॉकेटमधनं काढावा लागतो, त्यांनी आम्हाला निधीचं शानपण शिकवू नये. जॉकेश अदाटे, जत.